ग्राम जयंती व आदर्श विवाह सम्मेलन का आयोजन गुरुदेव सेवा मंडल की ओर से कोरसी में किया गया था कार्यक्रम में केंद्रीय गृह राज्य मंत्री श्री हंसराज अहिर राजरा विधानसभा प्रभारी खुशाल पुंडे इन मान्यवरों के साथ ही आदि मान्यवर यहाँ उपस्थित थे इस समय केंद्रीय गृह राज्य मंत्री श्री हंसराज अहिर का उपस्थितों ने स्वागत किया साथ ही उपस्थित सभी मान्यवरों का स्वागत किया गया श्री अहिर ने इस समय नवविवाहित दंपतियों को आशीर्वाद देते नव जीवन की शुभकामनाएं दी इसमें समय नवविवाहित दाम्पत्य को मानी वरों के हाथों भेंट वस्तु प्रदान किए गए वर वधु के माता पिता का मानवरों के हाथों सत्कार किया गया इसमें श्री आहिर ने उपस्थितों को मार्गदर्शन किया उन्होंने कहा कि सामूहिक विवाह सम्मेलन अनेक जाति में होते हैं, जिसमें सहभाग लेना चाहिए कुछ अमीर संपन्न किसान काश्तकार इसमें भाग नहीं लेते थे अब वे भी इसमें सहभाग लेने लगे हैं। इसे किसान ग्रामीण लोगों ने इसमें सहभाग लिया तो इसमें लोगों को भाग लेने की प्रेरणा मिलेगी गरीबी अमीरी की दूरिया हमने दूर करनी चाहिए अमीरों ने भी इसमें सहभाग ले ऐसी विनती श्री अहिद ने करते हुए इस समय अपने विचार व्यक्त किए भाग लेना प्रेरणा मिलती गरीबी अंतर अपन कमी या निमित्त मी आज कार्यक्रमात यायचं होतं मला काय कारणानं माझा कार्यक्रम रद्द झाला होता मग वेळेवर मी आज दिल्ली जाऊ शकलो नाही याची का वेगळं कारण होतं आणि मी म्हटलं की आता इथला हा कार्यक्रम मी आपण उत्तम घेऊ मग दिवाळी दिल्लीला संध्याकाळ मानंद ठरवलं मी रात्री जाईन दिल्लीला तो आज आपल्यामध्ये आलो मला फार आनंद झाला इतक्या उन्हामध्ये गर्मीमध्ये आपण स्वजून ग्रामीण मराठी मंडळी एकत्र आला या जोडप्याने इथं आणलं विवाह सोहळा चांगला उत्साहामध्ये साजरा झाला मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानेन आणि पुन्हा एकदा या विवाहामध्ये भाग घेणाऱ्या कुटुंबियांचा आभार मानेन आणि या वर वधूला मनापासून शुभेच्छा देतो आमच्यासोबत आमचे मनिवरचे आमचे सरकारी विजय बिदुरकरजी पण या ठिकाणी येणार तुम्ही मला फोन केला होता कुशालचे भोंडे या ठिकाणी आलेले आहेत आपण समजून आहात आपण सर्व मान्यवर आहात सगळ्यांची नाव मला माहीत नाही सर्वांनी यात भाग घेतला त्याबद्दल मी आपले आभार मानतो धन्यवाद